असतला रे ऐकूचक भारी गंमत असता. आमक दोग जनक हे पद्य बरोचक कष्टदायक. एक काम करूया, अम्माला सांग्या, अम्मा हक्काला एक पद बरोन दितली वैरे तशी करूया आम्ही. हा ಹಂಗೆಲ್ಲಮ್ಮ ಲಾಯ್ಕೆ ಪದ್ ಬರೆಟ್ಕೆ ಕಸಲೇಕ ಮಾವಂಗ ಫ್ರೀ ಬಸ್ಲಿಯಮ್ಮು ಮಿಗೆಲ್ಲ ನಿಮ್ಗುಚ್ಚದಾಯ್ನವೆ ಇತ್ಯಾಕ ಹಾವು ಸಿಕ್ಕೊಂದಿನ ಮಂಟವೆ ಹಂಗ ಹಳತಿ ತೆಕ ಸಮುನ್ ಸಂಗತಿ ಹಾವು ತುಮ್ಕ ಸಿಕ್ಕೊಂದಿತ್ತ ಮಕ್ಕೈ ಪೂರ ಗೊತ್ತಸ ಕಳ್ವೆ ಹಾವೈ ತೇಕಾಲ ರೀಚಿ ಅಟ್ಟಕ್ಲ ಸಿಕ್ಲಿಯ ಕಸನ್ ಮುಂಡ್ಲೆಕ್ಲಿನ್ तुम्ही ಮಕ್ಕ. कसने तू पद बरेतवे. हा तू पद बरेल म्हणारी ऐकूचक भारी गंमत असता बा. सगळे पोण पोण हसताती. असो आता तुगेल परदानो हाव पद सांगता इता. कसने मिगेल परदावनु तू पद सांगतवे मिगेल म्हणंतू कसनस म्हणू तू कळतो गो. हा दायत बा सांग पळया कसे सांगतो म्हणू हाव ऐकता. हा दायत नमा तू कशी सांगतो म्हणू हाव सांगता. आता हा थोड्या वेळा खतीरी आनंदता तुम्ही वर ऐका येते. आता हाव आम्हाली नाही अनामा इथे अनामा कशी पद सांगतो म्हणू हाव तुमक सांगून दाखयता. लाईक असले रे एक लाईक शेअर सबस्क्राइब करचे विसर नका तिथे. अनु सुरू करे तू. सांगता. एक दोनी कापी होनी तीनी चारी हाडी पुरी पांचस खत्तस सात आठ खाली ताट नववा दहा आणि ती दहा एक दुकुन दहा अश्यस हाव आणि के खत्तस. चरडू अंक कसंकी बुद्धी ना म्हणू मी जर पद बंदनो हसत असले री तू मग ತಂಗಲೊಟ್ಟು ಬೈಸುನು ಹಸ್ತಿರೆ. हा चरडू अंक जोर करचू सोनू तंका सपोर्ट करतवे तू वा वैरे मक्का खाऊचाशी चढ कसले का तुम्ही कोणे खायनातवे कसे की एकचूर मक्का खाऊचाशी चिकी चढ सबा तका है ना मन करतवे तुम्ही. मक्कंतू भारी बेजारदल्ले जवण नका खाण नका हवा शिवचू निदता. चरडू अंकसंकी कुशाल केले री ಹ್ಯಾ ನಮನೆ ಬೆಜರ್ಚುವೆ ಸೈಬಿನಿ ಚೂಕಿದಲ್ಗೋ ಅಮ್ಮ ಹಾವು ಹಂಗ್ದುಕುನು ಒಗ್ಗಿ ಜುರ್ತಾ. ಹಲೋ ಹಾ ಈಗ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸರ್. ಹಾ सॉरी अनमा कसंकी आम्ही तुका खुशाल केलींती बेजार कोणगे नका नमा. तू आमगेली मोगा अनम नवे. सॉरी अनमा खुशाल करका म्हण दिसला नमा. ना रे मग मनक भारी बेजारदल्ले हाव शिवचू निदत. अनमा निदत पशी पुढे तुम्ही गेलो तर ऐका. तू बुकिंग तू निदरारी मग तुक संध्याळा जोर भूक लागता तेदना तुम्ही गेला मग चावट्टो कसनी पुणी कोंडी गो म्हण सुरू करता. मी गेला मग कोण दितवे ती कंची नमनेच म्हण तुक गोतच नवे. 3 दिवसाची एक पण रंदात करचेची हरारा महादेव आणि ती तुक वापस कसने कोण दितवे तशी म्हण तुक संध्याळा जेवण करू दत्वे. हकड जेवण करू काही दायना तकडे भूक तरसून येऊचक दायना. मागे तू अनुत वळवळ कानमा मी गेलो उत्तर ऐक जेवण करू मागे नीट दनमा तू वैया नमा तू जेवण करची लायक. आजी अम्मा वाळी सिंधू छाव पडेला एक काम करता अम्मा कसं रंदे म्हणून निघता ते रंदापणी कसं म्हणू पडून घेऊन मागिरी निदोच की ना जेवण करून निदोच की म्हणू तू डिसाइड करी त्या. अम्मा आज कसं रंदाप गो. वाळी आंबाट भारी बंबाट पगिलाचे खूट केला तज्जट्टू जेवण गम्मतस फ्रिजांतू पायसू अस आम्ही सकडानी. हा पैर केलेल पायसू आणि केवर लावे 2 दिस दलरी मका कळले ना पडे असो आज पुणी हून कोण वाढतच नवे. हाव एक मुष्टी जेवणू निदता मगेल मनाक भारी बेजारदल्ला. अनमा तुक बेजार असेल तेदना जेवण करू दत्वे. मक्क मनाक पुणी बेजार दल्लरी जेवचक दायना पडे. तशी नाही गॉमणी बेजार दवचे मनाक भूक लागचे पोट्टाक दोन्ही विंगड डिपार्टमेंट गो. आता पळंगा आमगेल वीक्षक महाप्रभू आमगेल व्हिडिओ पळनो हसता सती तंका लाईक शेअर सबस्क्राइब करका म्हणू भारी आशे असता. दल्लरी तंगल बोट्ट हावता म्हणू लढाई मान्यनो पण ई मुखार यानत की म्हणू. आता आमगेल व्हिडिओ का उणे लाईक शेअर सबस्क्राइब दवचे पडेला रे तू सांगेल भाई म्हण दिसतरे अन्नो. हाव आमगेल सकडाल परदानो सर्व बोट्टांक
मिगेल सुन्नेन पायसू हून केलं दिसता पण बडो हंगता येतस आणि म्हाका रागचर जायना बा हांव जेवणा वतस तुम्ही बरे येती तें